निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची गावा. झोळांबे गावची श्रीदेवी माऊली, रस्त्याच्या दुतर्फा गर्द वनराई. बाजूला असलेल्या डोंगरांनी नटलेलं सुंदर गाव म्हणजे झोळांबे आणि आजूबाजूला हिरव्या वनराईनं नटलेलं श्रीदेवी माऊलीचं सुंदर माऊली मंदिर. मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे माऊलीचं मंदिर. नमस्कार, मी भगवान शेलटे. जाऊ देवाची या गावा या कोकण सात लाईव्हच्या विशेष भागात तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आम्ही आता खास देवाचं दर्शन घेण्यासाठी आलो आहे झोळंबे गावात. झोळंबे माऊली मंदिराचं जे महत्त्व आहे, जो इतिहास आहे, तो आपण इथल्या ग्रामस्थांकडून जाणून घेणार आहोत. झोळंबे माऊली मंदिर. आम्ही आत्ता आहोत झोळंबे गावातील माऊली मंदिरात. आमच्यासोबत गवस काका आहेत आणि त्यांचे सहकारी आहेत. काका, काय सांगाल, किती वर्षापूर्वींचं हे मंदिर आहे आणि या मंदिराचं महत्त्व काय? हे मंदिर 200 वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि याचं महत्त्व म्हणजे असं, ह्या भागामध्ये हे एक असं मंदिर आहे की ही नवसाला पावणारी माऊली ह्या भागाच्या ह्या लोकांना चांगली वरदान ठरलेली आहे. त्याचप्रमाणे इथं वार्षिक कार्यक्रम पण भरपूर होतात. वार्षिक कार्यक्रम आमच्याकडे शिमगोत्सवाचा जो मोठा कार्यक्रम आहे तो पण इथं कुठून दूरदूरून लोक हे बघण्यासाठी म्हणून ह्या ठिकाणी येत असतात आणि हा कार्यक्रम जो दिवसभर हे चालतो. पण 9 दिवसाचा शिमगा जरी असला तरी 9व्या दिवशी आम्ही प्रत्येकजण ह्या शिमग्यासाठी म्हणजे कळसाचा कार्यक्रम असतो इथं आणि तो डोक्यावर कळस घेऊन हे इथून चव्हाटा मंदिर तो गावठण म्हणजे प्रत्येक घरी देवीचं नावण हे तिथं घातलं जातं आणि त्यामुळे सर्वांना हे आनंदाचं हे वातावरण हे 9 दिवसाच्या शिमगोत्सवाच्या वेळी सुद्धा पाहायला मिळतं. प्रत्येक मंदिरात नवस केले जातात, तसं ह्या माऊली मंदिराचं नवस केले जातात. शिमग्याला पण प्रत्येक जे लोक येतात तिथं ह्या देवीला नवस करतात आणि ते नवस पण या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत आणि त्या लोकांना त्याचा अनुभव आलेला आहे. काका, प्रत्येक देवस्थानामध्ये एक पंचायतन असतं, तसं इथले काय पंचायतांमधले देव आहेत आणि त्या देवांचं काय वैशिष्ट्य आहे? आमच्या इथं पण इथं 12 पंचायतन आहेत.
तर 12 पंचायतांमध्ये 12 देवी माऊलीला हे करून त्याच्यानंतर 12 अंधार म्हणून इथं उभे केले जातात आणि 12 अंधारांच्या मार्फत इथं सर्व हे कामकाज इथं चालतं. काका आता बरीच मंदिरं जुनी मंदिरं आहेत ती काळाच्या ओघात म्हणजे ती रिनोव्हेशनच्या नावाखाली तिथे राजस्थानी मार्बल येत आहेत, ती तोडली जाते, स्लॅबची होतात. मात्र तुम्ही हा जो ठेवा आहे म्हणजे पारंपरिक जे मंदिर आहे आज आल्यानंतर एक भाव आत्मिक समाधान म्हणतो तसं ह्या मंदिरात मिळतं आहे. हे सगळं कसं तुम्ही जपून ठेवलं आहे? आता आम्हीसुद्धा हे देऊळ बांधण्याचा आम्हीसुद्धा प्रयत्न करतो आहोत आणि आम्ही सर्वांना हे वर्गणी वगैरे काढून आता आम्ही देवस्थानच्या वतीनं म्हणजे कोल्हापूर देवस्थानच्या वतीनं आणि आम्ही ह्या सगळ्या गावाच्या वतीनं देवळाची ही पूर्ण तयारी केलेली आहे. पण आम्ही असं आमचं एक मत असं होत आहे की आतलं तेवढा गाभारा तेवढा एक चांगला हे करायचा आणि हे रिनोव्हेशन करायचं आणि ह्याला पुन्हा जसं आहे तसंच हे ठेवून पुढचं जे देऊळ आहे ते व्यवस्थित म्हणजे सुशोभीकरण चांगलं करायचं आणि याला कोणतरी कारागीर चांगला आणून हे आहे त्याप्रमाणे हे करायचं असं आमचं मत आहे. पण आता गावातील नवीन पिढी आहे त्यांचं कसं मत आहे ते पण आपण बघायला पाहिजे. त्यांच्याकडूनसुद्धा आपण काहीतरी मार्गदर्शन घ्यायला पाहिजे. असं नाही की मी म्हटलं म्हणून माझंच झालं अशातलं बाब नाही आहे. इथे तुमच्या खांबांवरती जी पेंटिंग आहे कावी पेंटिंग ही साधारण किती वर्षापूर्वी केली होती? ती त्याच वेळी केलेली आहे, त्याच्यात काही बदल झालेला नाही आणि केलेली नाही आहे. त्याच्यानंतर पण बदली काही झालेली नाही, फक्त याच्यात काय धुलाई वगैरे झालेली आहे, त्याच्यामुळे अजून ती तशी टिकून आहे. वर्षभर देवात मंदिरात शिगम्याचा होतं तर अजून कुठचे कार्यक्रम म्हणजे त्याच्यानंतर नवरात्राचा उत्सव होतो. त्याच्या आधी हे आता ह्याच्या जानेवारीमध्ये आता हा जत्रोत्सवाचा कार्यक्रम, त्याच्या कार्तिकी एकादशीला कार्तिकी एका सप्ताह होतो. त्याच्यानंतर पुन्हा आता पौर्णिमेचा कार्यक्रम होणार आहे. त्याच्यानंतर आता नवरात्राचा कार्यक्रम होणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा म्हणजे काही बहुतेक सर्व कार्यक्रम जे आहेत ना, दिवाळीचा कार्यक्रम जो हे वगैरे देवीचा वाढदिवस तो कार्यक्रम होतो, सर्व कार्यक्रम होतात आणि भरपूर लोक आणि जेवणाविवणाचा पण कार्यक्रम हा या ठिकाणी हे जे हॉल बांधला आहे तो फक्त जेवणासाठीच हे केलेला आहे. भरपूर लोक असतात, चांगला इथं याचा अनुभव घेण्यासाठी लोक येतात आणि चांगलं इथं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम जो इथं पार पाडला जातो. साधारण गावाची लोकसंख्या किती आणि माहेरवाशिणी ज्या असतात त्या याच्यासाठी देवीच्या ओटी भरण्यासाठी असतात, ओटी भरण्यासाठी येत असतात. साधारणतः इथं 1600-1700 लोक वस्ती आहे. काका म्हणजे बाजूला तुम्ही म्हणाला तसं एक लाकडाचा हा एक खांब आहे, त्याबद्दल जरा काय सांगाल? लाकडाचा जो खांब आहे ही खुटी म्हणून हे बारशीचा कार्यक्रम इथं आम्ही 12 वर्षांनी केला होता. आता मागच्या ह्या 2 महिन्याच्या अगोदर हा कार्यक्रम इथं पार पडला. इथं ह्या बारशीचा कार्यक्रम म्हणजे एक रानडुकराचं आणला जातो आणि त्याच्याबरोबर या खुटीचं वगैरे लग्न वगैरे लावून काही जे बाहेरची लोक येतात ते कार्यक्रम बघण्यासाठी, काही भूतं फोटो याच्यात कोणातरी लागलेलं असेल तर ते इथं त्याचा कार्यक्रम इथं केला जातो. त्यांच्या काही जर वाकडं काही असलं असेल तर पण इथं देवाच्या मार्फत ते केलं जातं आणि सर्वांना इथं चांगलं आशीर्वाद दिले जातात आणि देवी सर्वांना इथं आशीर्वाद देते. देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी एक म्हणजे बऱ्याच मंदिरात कौल लावण्याची प्रथा आहे, तसं इथे कौल वगैरे पण कौल लावण्याचा प्रथा आहे. आता इथं आज शुक्रवार असल्याकारणे आज देवीचा वार आहे, त्यामुळे आज नाही तर डेलीचा कौलाचे प्रसाद हे बाहेरून लोक येतात आणि इथं आपला ते अनुभव घेऊन जातात आणि चांगला इथं प्रतिसाद आहे. कौलाने लोकांची कामंही केली जातात. प्रत्येक तुम्ही आता म्हणा तरुणांचा मगाशी उल्लेख केलात, म्हणजे तरुण आणि जुने म्हणून एक हे या मंदिराचा तुम्ही काम असं करता असं म्हणायचं की तरुणांचा सहभाग जास्त आहे या तुमच्या सगळ्या कामात? आहे. आता या तरुणाचा सहभाग आहे, पण आता इथं थोड्या दिवसांत आता ह्या श्रावणानंतर पण भजन स्पर्धेचा इथं कार्यक्रम हे तरुण लोक हे जगदीश वगैरे तुम्ही आता म्हणालात ना, तो काहीतरी तुम्हाला त्यानं ते इथं लोक सर्व हे गावातले हे भजन स्पर्धावाले आणि इथं चांगला कार्यक्रम इथं करतात आणि त्यामुळं इथं एक उत्साह निर्माण होतो. ज्या नवीन पिढी आता आहे ती या कार्यक्रमाला चांगला त्यांचा साथ आहे. याच मंदिरावर असलेली कावी कला अभ्यासण्यासाठी अनेक अभ्यासक येत असतात.
काव्यकला आहेत. ह्या काव्यकलासाठी बरेच लोक लांब लांबून आले. पुणा, नाशिक, ओनली ऑन ब्राझीलमध्ये ह्याची नोंद झालेली आहे. हो, ब्राझीलच्या ह्याच्यामध्ये नोंद झालेली आहे. आणि पेपरामध्ये वाचलं. हां, हल्लीचा बाहेरचे प्रदेशी सुद्धा इथं येऊन गेले ही काव्यकला बघण्यासाठी. माऊली मंदिराच्या बाजूलाच 12ही महिने वाहणारा स्वयंभू असा झरा आहे. निसर्गानं मुक्त उधळण केलेल्या झोळांबे गावासह माऊली मंदिर प्रत्येकानं पाहावं असंच आहे. मी आत्ता आहे धुळंबेतील माऊली मंदिर परिसर आणि माझ्या एका जिवंत झऱ्याकडे आलो आहे. तुम्ही पाहू शकता हा जिवंत जो झरा आहे तो 12 महिने या ठिकाणी असतो असं हे गौस काका सांगतायत. आणि त्या झऱ्याबद्दलच आता या काकांकडून जाणून घेऊया. काका काय सांगाल या झऱ्यावरची या माहिती? झऱ्याबद्दल माहिती म्हणजे मला वाटतं कोणाला माहीत पण नसणार हा झरा कसा आहे तो. पण हा झरा स्वयंभू आहे. स्वयंभू म्हणजे जलंभू. आणि जलंबूवरून मला वाटतं आमच्या गावाला नाव पडलं आहे झोळंबे. नाही, हे जे ही जी गंगा आहे म्हणजे पाणी आहे ना, ते फक्त आम्ही म्हणजे कार्तिक उत्सव असतो ना आमचा सप्ताहाचा, त्या दिवशी देव आंघोळीसाठी इथे येतात. देव आंघोळीसाठी येतात. इथं देव आंघोळी गेल्यानंतर पुन्हा मंदिरात जातात. नंतर तिथं त्या सर्व लोकांना ग्रामस्थांना कौल आनंदाचा देतात. त्याच्यानंतर हे आणि 9व्या दिवसात जो शिमगोत्सव आमचा 9व्या दिवशी नावाण म्हणून आहे ते, त्याच्यासाठी ही गंगा म्हणजे जो स्वयंभू अवतार असतो शंकराचा अवतार आणि ते अवसारी असतं ते. आणि ते अवसारी कळशामध्ये आम्ही पहिल्यांदा पाणी घालतात ते हे नावणासाठी. आणि इथनं मग संपूर्ण गावात नावण म्हणून जातात, तीर्थ जातात आणि तो अवसारी. आणि प्रात्यक्षिक बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटेल खरोखरच या झोळंब्यात काहीतरी नाविन्य आहे. हे प्रात्यक्षिक बघितल्यानंतर आम्ही सांगून ते मोठे पण नाही, प्रात्यक्षिक बघल्यानंतर मला वाटणार हे खरोखरच हे बुवा आहे काहीतरी या झोळंबे गावात. म्हणून अजूनपर्यंत हे झोळंबे गावाचं नाव, झोळंबे गावाच्या देवीचं नाव मला वाटतं घाटाच्या ताळीपासून समुद्राच्या किनारेपर्यंत पसरलेलं आहे. कारण काही नवसाला पावणारी देवी आणि त्याच्याबरोबर असणारे 12 पंचायतन हे सर्व एक असल्यामुळे हे झोळंब्याचं नाव, झोळंब्याचं देव, झोळंब्याची ग्रामस्थ मंडळी, झोळंब्याचे गावकर मंडळी हे नाव टिकून राहिलेलं आहे. आणि ते सर्व गावातील लोकांनी टिकून धरलेलं आहे. धुळंबेतील माऊली मंदिरात आता गवस काकाने त्यांच्या सहकार्यांची चर्चा केल्यानंतर एक बाब प्रामुख्याने लक्षात आली की तरुण पिढी आणि जुनी लोक यांचं मत घेऊन एक काहीतरी चांगलं काम या मंदिरात ते करण्याचा प्रयत्न करतात. आणि एक वैशिष्ट्य म्हणजे काळाच्या ओघात जुनी मंदिरं जो आत्मा जिथे खरंच त्या मंदिरात प्रवेश केल्यानंतर एक आत्मिक समाधान मिळत होतं, तसं मंदिर हे धुळंब्याचं आहे. आणि तसं टिकून ठेवण्याचं काम या गवस काकाने इथल्या
ग्रामस्थांनी केलं आहे. काळाच्या ओघात नवीन कन्स्ट्रक्शनच्या नावाखाली अनेक मंदिरं जीर्णोद्धार होऊन दुसरी कन्स्ट्रक्शन केलं जातं. मात्र हा जो पारंपरिक ठेवा आहे आणि विशेष म्हणजे कावी जी कला आहे, ते काकांनी सांगितल्याप्रमाणे देश विदेशातून लोक ही कावी कला बघण्यासाठी येतात आणि ही जतन करून या झोळंबे गावातील ग्रामस्थांनी ठेवली आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह भगवान शेळटे, कोकण 7 लाईव्ह, झोळंबे, सावंतवाडी. निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची गावा.